माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी नको म्हणणारे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे पुन्हा येथूनच लोकग्रहस्थ निवडणूक रिंगणात उतरतील असा अंदाज भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी वर्तविला आहे. ते एका वृत्तवाहिनीशी बोलत होते. माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांनी माघारी घेतलेल्या उमेदवारीबाबत गडकरी यांना विचारले असता ते म्हणाले, देशात भाजपला चांगले वातावरण असल्याने कदाचित पवार यांनी अंदाज घेऊन उमेदवारी मागे घेतली असावी. परंतु शरद पवार हे अनुभवी राजकारणी असून ते कधी काय करतील याचा अंदाज बांधणे अवघड आहे. कदाचित तेच माढ्याचे उमेदवार असतील असे वाटते. पक्षातील कार्यकर्त्यांनी व जनतेने आग्रह करावा व यानंतर पुन्हा रिंगणात यावे असे त्यांना वाटत असावे असे गडकरी यांनी या प्रश्नाला उत्तर देताना स्पष्ट केले.